हा ती आणि आता सगळं हा ना तेवढा पाण्यावर बडबड चाय पण दिले नाही, चाय पण दिले नाही, दिले बा याच्यापासून चाय त्यांना बरं उसळी चाय खाऊन येतात ना तुम्ही देव का हरकत सुरुवातीकच द्यायचं तिळाची फुलं आता खालती ओटी भरताना गुलाबाचा एक घातलं टप्याचा वर घालू खाली वरती राहणार नाही. हा बस एक रावला बसते पुष्पक लावून दे कोणची पुष्प मग काय करू कोण नाही कोणची भरून दे आमचे ताटात भरून ठेव हा चाला काय मी हे झाले की मग हेंकाच पाठवतोय पौष काढू हा पानं आणलेली सगळं आणलेला आता वय असली तर काढू सांगलं तरी चालते सांग त्यांना सगळी तयारी घेते हा व्हिडिओ पण ठेवू हा इडो पहिलो ठेव बाबा यंदा काळा मुंबईला कोण नाही फळा मरण मोठ्याची पाकिट त्या दिवशी मी तुळशी बनव आता फुलता तुळशी नाही घालून पण पावसानं सगळं पालोच नाही रे भेंडे बिंडे सगळे धरण गेले ही पाच काढ गो ही पाच काढ लावित काढून दिले ते पटापट आमचे खाली जाऊ दे त्यांचे आमका मालूम बरे पडते आता काय करू खाली ठेव आणि खाली पाण्या काढ गणपती ठेव गौरी ठेव आणि निरंजन गिनी बाबा झाला आमचे गी जो हार आणलंच ना तर गणपती हातात घातला तरी चालतो काय करू गणपती व्हायची कायची तरी उकलून ठेव आता काय करत शोधीच काय राहत ओशी देऊन पण येलं की तकडे हवाक दिले हा मग ते काय पैसे दिसतात ना पैसे दिसतात ना बघ मग पैसे बघ बनून चांगले देव कमी झाले राहू देत कमी थोडे बाबू असं काय करता आपटोच नाही टाकला पाठी काय असं चाललं तुझा अजून वेळ आरती हे मानव जसे ते मानव तो ठेव हे मानव खायल्याची कोण किती नाही तेजू हे घाई कडबडी किती घाई झाली मारण्याची मग आमचं कसं वाडी आधी पहिली आमका दाखवची लागते नैवेद्य पराधीत घातला मग कळतो आता नाही हा हा पुष्पा तेवढा पीठ तोडा ठेवलाय त्याच्यात बाजारात बाकीच्या गहू सुद्धा ठेवले हे गो भावाजी काय एकटानाच घेऊन येऊ काय आता
घरातलो होतो बघ ये का ना अजून पुढं झाले झाले हो, माझं होतो. हे कोणाचं? हा झाले झाले तर दे कोणाकडे मध्ये आता ठामठाम केलं तिथे आता का झालं झालं तुझं एवढं पण झालं हो? हा पण काढीच होते. एवढे गौरी वडे खाणार हा पाच पाच डबल मारले तुझा हा गणपतीतून एकत्र केले ना एकटं जेवतली आज म्हणतो आज एकटं हेच नाही पाणी घेतलं कांद्यात पाणी मी आणलेलं आहे माझ्याकडला. तुम्ही उचलला आधी एका असं सोडत होते, 3 होते ना. हा त्याने पण सोडून दोन झाले ते पाणी आणतील का आपका ठेवूया घेऊन गो पाणी कापूर नाही पेटवला कापूर कापूर पेटवले आमच्यात नाही का बरं पेटवलं. मधी सोडा व्हायचा कधी सोडावा मध्ये सोडावा. हा इथे पाण्यात पडा 3 झाले हा आता काय नाही माई एकत्र ठेवलो आमचं जाऊन येतो मी घराकडे असायचं जरा हात मारल्यावर बघा आज जरा पाणी असा दे जाऊ दे चला त्याचं काय नाही म्हणतो